त्यासाठी मी बनवला आहे वडापाव। नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, कसे आहात? तुमचं स्वागत आहे आपल्याच लाडक्या चॅनलमध्ये सफर अमेरिकेची। तर थंबनेल बघून आणि मागचं हे वातावरण बघून तुम्हाला कळलंच असेल की आजचा व्हिडिओ कशाबद्दल आहे। तर हो, आजचा व्हिडिओ आहे अमेरिकेतील बर्फवृष्टी आणि अमेरिकेतील थंडी याबद्दलचा। तर तुम्हाला आता दिसतंय मागे इथे आता सध्या स्नो पडतो आहे आणि सगळीकडे बघा तुम्ही पांढरं बर्फाचं आच्छादन आहे। आपण जसं म्हणतो ना, हिरवे हिरवेगार गालीचे हरित तृणांच्या मखमलीचे, त्याचप्रमाणे हे वाटतंय की पांढरे पांढरे शुभ्र गालीचे कापसासारखे मखमलीचे वाटतंय ना तुम्हाला? खरंच जिथपर्यंत आपली नजर जाते तिथपर्यंत सगळीकडे स्नो आहे, गाड्यांवर स्नो आहे, झाडांवर स्नो आहे। तर इकडे स्नो पडल्यावर रस्त्यांवर इथे गव्हर्नमेंटतर्फे गाड्या फिरतात आणि त्या गाड्यांमध्ये मीठ असतं आणि ते मीठ असं खाली पडत जातं गाड्यांमधून आणि मीठ पडल्यावर रस्त्यावरचा जो बर्फ असतो ना तो मेल्ट होतो आणि त्यामुळे मेन रोडवर पण तुम्हाला दिसेल, म्हणजे दाखवेलच मी थोड्या वेळाने, तर तिथे पण बर्फ नसतो, पूर्ण मेल्ट झालेला असतो आणि क्लीन रोड झालेला असतो पूर्ण। आणि इथे पण सोसायटीतर्फे यांनी माणसं हायर केलेली आहेत। ते माणसं गाड्या घेऊन येतात आणि त्या गाड्यांमधून मीठ पडतं आणि मिठामुळे रोडवरचा जो स्नो आहे तो मेल्ट होतो। ही ती गाडी आहे जो रस्त्यावरचा बर्फ क्लीन करते आणि तो बर्फ एका साईडला करते। तर हे सगळं वातावरण बघून ना खूप छान वाटतं। आम्ही 2017 मध्ये काश्मीरला गेलो होतो ट्रिपसाठी, तर तिथे जेव्हा पहिल्यांदा बर्फ बघितला होता ना खूप अप्रूप वाटलं होतं। तेव्हा आम्हाला माहिती नव्हतं की ह्याच बर्फामध्ये अमेरिकेसारख्या देशामध्ये, बर्फ असलेल्या देशामध्ये आम्हाला राहायचं आहे। आणि आता हे बर्फ बघून तर खूप सुंदर वाटतंय आणि हा वेगळाच काहीतरी एक्सपिरियन्स आहे। आणि हे बघा इथे गाडी दिसते तुम्हाला, ही गाडीवर बर्फ साचलेला आहे, या गाडीवर पण बर्फ साचलेला आहे। तर आमच्या गाडीवरचा बर्फ काढतानाची क्लिप तुम्हाला मी दाखवते। आज आमची गाडी पार्किंगमध्ये आहे तिकडे, तर इथे पार्किंग असते पण एका घरासाठी एक पार्किंग असते आणि एकापेक्षा जास्त जर कोणाकडे गाड्या असतील तर त्या इथे बाहेर लावाव्या लागतात। ज्यांच्या बाहेर गाड्या असतात त्यांना बर्फ काढावा लागतो आणि पार्किंगमध्ये असल्यावर गाडीवर एवढा बर्फ येतो, अशी गाडी इथे क्लीन करावी लागते। जेव्हा इथे बर्फवृष्टी होते ना, तर सगळ्यात मोठा टास्क असतो की गाडीवरचा बर्फ काढणे।
माझा किती खोल पाय गेला. साधारणतः 2-3 इंचची लेयर बर्फाची साचलेली असेल. तरी तेच बर्फ जरी पडत असला तर दैनंदिन लोकांच्या ज्या हालचाली असतात, जे डेली रुटीन असतं, यामध्ये काहीही फरक पडत नाही. जे आहे तसंच चालू असतं. इथे थोड्याच अंतरावर लगेच ह्याच साईडला मेन रोड आहे. तर मेन रोडला मी जाऊन दाखवते की मेन रोडवर बर्फ आहे की नाही. हा मेन रोड आहे आणि या मेन रोडवर तुम्हाला दिसतंय की बर्फ मेल्ट झालेला आहे बऱ्यापैकी. तरी पण असं जरी असलं तरी इथे गाडी सटकण्याचे चान्सेस खूप असतात. अशा रोडवर बऱ्याच वेळा गाडी स्थिर होते, त्यामुळे ड्रायव्हिंग केअरफुली करावी लागते या रोडवर. इथे बर्फ पडतो. मग घरात पाणी कसं येतं, पाणी गोठलेलं असतं का? तर नाही. इथे पाण्यावर प्रक्रिया केली जाते, त्यामुळे घरातलं पाणी गोठत नाही आणि घरात कंटिन्यू पाणी असतं आणि त्यामध्ये गरम पाणी कंटिन्यू असतं आणि थंड पाणी पण असतं. स्वरा आणि प्रिशा स्कूलमध्ये गेलेले आहेत आणि आजचं वेदर थोडं खराब असल्यामुळे त्यांची स्कूल 1 तास लवकर सुटणार आहे आणि म्हणूनच आम्ही आता त्या दोघींना घ्यायला बस स्टॉप जवळ जाणार आहोत. स्वरा प्रिशाची बस आलेली आहे आणि आता त्यांना मी घेते बसमध्ये. स्वरा आणि प्रिशा आता स्कूलमधून आल्या आणि डायरेक्ट इकडे खेळायला लागल्या, हो ना? हो. प्रिशा तिकडे आणि इथे ही गाडी येऊन इथे सगळं रोड क्लीन करते. बाहेर एवढी थंडी असते तर घरात थंडी वाजत नाही का? तर नाही. हे जे आहे घरामध्ये पूर्ण हीटर असतात आणि या प्रकारचे असे वेंट असतात घरात भरपूर ठिकाणी आणि ह्या वेंटमध्ये आपण जेव्हा हीटर ऑन करतो तेव्हा गरम हवा येत असते. आणि दुसरी गोष्ट आहे ते ह्युमिडिफायर. तर घरात हीटर लावल्यामुळे घसा कोरडा पडतो, कधी कधी घशातून नाकातून रक्त येते, डोळे लाल होतात. तर ते होऊ नये यासाठी ह्युमिडिफायर यूज करते. या ह्युमिडिफायरचं फंक्शन असं आहे की इथून वाफ येत असते आणि याच्यात पाणी टाकायचं असते. या पाण्यामुळे इथून वाफ येते आणि ती वाफ आपल्या घशामध्ये नाकामध्ये ओलावा तयार ठेवते, म्हणजे ओलावा मेंटेन ठेवते. त्यामुळे आपल्याला घशामध्ये ड्रायनेस जाणवत नाही, नाकातून रक्त येत नाही आणि डोळेही लाल होत नाही. त्यामुळे हीटर जर घरात चालू असेल तर ह्युमिडिफायर घरात चालू ठेवणे खूप गरजेचे आहे. तर बाहेर स्नो पडतोय, खूप थंड वातावरण आहे, तर काहीतरी गरमागरम झालं पाहिजे ना. तर त्यासाठी मी बनवलं आहे वडापाव. तर आजचा हा व्हिडिओ होता स्नो आणि अमेरिकेतील थंडी याबद्दलचा. मला व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवे असाल तर सबस्क्राईब करा. तोपर्यंत बघत राहा ह्या चॅनलचे जुने व्हिडिओ.
भेटूया लवकरच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.